मायक्रम कॉर्डपासून दही हंडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक छोटा मटका, मायक्रम कॉर्ड, मी या 1.5 मीटरमध्ये कट केलेले आहेत, लायटर, सीझर, एक पेपर स्टिक बनवून घेतली आहे, लाकडी स्टिकच्या ऐवजी पेपर स्टिकचा वापर केला आहे मी इथे, डेकोरेशनसाठी ग्लू आणि छोटे मिरर, एक आपल्याला रिंगच्या ऐवजी मी ही बांगडी घेतली आहे, ती वेस्टेज होती अशीच. मी 1.5 मीटरमध्ये 24 दोऱ्या या कट करून घेतल्या आहेत, त्या आपण याच्यावर अटॅच करून घेऊया. सिंपल अशी बॉक्स नॉट टाकून राऊंड कंप्लीट करून घेऊ. झाली आहे. आता आपण परत इथे या सेंटरच्या दोऱ्या घेऊन इथे बॉक्स नॉट टाकून घेऊ. रिंग आता आपल्याला उभ्या दिशेने धरायची अशा पद्धतीने. नंतर आपण याच्यामध्ये मटका ॲड करून घेऊ. इथे मी 3 बॉक्स नॉटच्या लाईन टाकून राऊंड कंप्लीट करून घेतला आहे. बघू शकता 1 2 3 अशा पद्धतीने. आणि 2 लाईन कंप्लीट झाल्यानंतर मटका मी हा याच्यात ॲड केला होता. आता आपण इथे एक डिझाईन टाकून घेऊ. इकडे ही एक नॉट घ्यायची, याच्यातल्या ह्या 2 दोऱ्या इकडे जातील आणि ह्या 2 दोऱ्या इकडे जातील. त्याच्यावर आपण इकडच्या ह्या साईडच्या 2 दोऱ्या याच्यावर टाकून घेऊ. इकडे पण सेम त्याच पद्धतीने या 2 दोऱ्या इकडच्या 2 दोऱ्यांवर टाकून घेऊ.
पद्धतीने वरती ही डिझाईन टाकून घेतली. आता इथं एक सेंटरमध्ये बॉक्स नॉट टाकून घेऊ. इथे पण एक बॉक्स नॉट टाकून घ्यायची. ही डिझाईन टाकून झाल्यानंतर बॉक्स नॉटची लाईन कंप्लीट करून घ्यायची आणि डिझाईन ही परत अशीच डिझाईन खालच्या दिशेने टाकत जायची. वरती आपण ज्या पद्धतीने डिझाईन टाकली त्याच पद्धतीने खाली पण डिझाईन टाकून घ्यायची आहे. इकडच्या या 2 दोऱ्या या साईडला येतील, या 2 दोऱ्या या साईडला जातील. डिझाईनने पूर्ण राऊंड हा कंप्लीट करून घ्यायचा आहे. डिझाईन कंप्लीट झाल्यानंतर खाली आपण परत ह्या 4 दोऱ्या घेऊन इथे एक बॉक्स नॉट टाकून घेऊ.
आणि सेम असाच कॉलम इथे खाली पण बनवून घेऊ. अशी डिझाईन टाकून पूर्ण मटका हा कंप्लीट करून घेतलेला आहे. बघू शकता. आता आपण सेंटरमध्ये बॉक्स नॉट टाकून घेऊ. ही दोरी स्टिक करून आपण सगळ्या दोऱ्या एका दोरीवर अटॅच करून घेऊ आणि डिझाईन कंप्लीट करून घेऊ. आता आपण याच्यावर छोटे काच हे चिटकवून घेऊ डिझाईनवर. अशा पद्धतीत काच हे चिटकवून घ्यायचे. बघू शकता. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत स्टिकला डिझाईन करून घेऊ. अशा पद्धतीने दोरी ही ठेवून घ्यायची आणि सिंपल पद्धतीने रॅप करून घ्यायचे.
मायक्रमपासून दही हंडीची डिझाईन आपण कंप्लीट केली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी डिझाईन आहे आणि खूप पटकन पण बनेल, सोपी आहे, लक्षात लवकर येईल. बघू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.